नमस्कार. होय, कोकण बदलतंय. कोकण म्हटलं तर आपण म्हणतो की बुद्धिमान लोकांचा प्रदेश. 10वी-12वी मध्ये देखील इथल्या विद्यार्थ्यांचा टक्का हा थोडासा चढच असतो. परंतु यानंतर ही मुलं कुठे जातात, काय करतात याचं स्टॅटिस्टिक्स मतलब आपल्याकडे निश्चितच नाहीये. परंतु आता कोकण बदलतंय. शैक्षणिक क्षेत्रामध्ये या बुद्धिमान मुलांनी एक एक क्षेत्र काबीज करायला सुरुवात केली आहे. आणि अशीच एक व्यक्ती आपल्या स्टुडिओमध्ये आज आपण आमंत्रित केलेली आहे आणि ती आहे सुब्रमण्य केळकर. सुब्रमण्य, तुझं खूप खूप स्वागत आहे. खरं तर सुब्रमण्य मालवण तालुक्यातील चिंदर गावातील छोटंसं एक खेडं आहे, एक छोटंसं गाव आहे. त्या गावातला हा मुलगा अत्यंत हुशार, होतकरी मुलगा. या मुलाने केवळ आपल्या हुशारीवरती शैक्षणिक क्षेत्रात प्रगतीच केली नाही, तर IPSC UPSC परीक्षा क्रॅक करून आज चेन्नईमध्ये एका अत्यंत चांगल्या ठिकाणी, एका चांगल्या तालुक्यामध्ये आपली प्रशासकीय सेवा आज तो बजावत आहे. IPS म्हणून तिथे त्याचं जे काही कर्तृत्व आहे ते आपण सगळेजण बघतच आहोत. परंतु आपल्या मालवण तालुक्यातील चिंदर गावातील हा मुलगा काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुब्रमण्य आहे. सुब्रमण्य, मी तुझं खूप खूप अभिनंदन तर करतेच आणि पुन्हा एकदा आमच्या या बदलत्या कोकण या वेगळ्या सदरामध्ये जी आमच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही ठेवलेली थीम आहे त्यामध्ये तुझं खूप खूप स्वागत करते. खरं तर कोकण बदलतंय ह्याचं मूर्तिमंत उदाहरण तू आहेस. काय सांगशील या संदर्भामध्ये की कोकण बदलतंय? नक्कीच ताई, गेल्या आपण अनेक वर्षांपासून आढावा घेतला तर आपल्याला असं जाणवेल की कोकण विविध क्षेत्रांमध्ये खरंच बदलतंय. कोकणाचं पर्यटन असेल, जसं तुम्ही मेन्शन केलं तसं कोकणाचं शिक्षण असेल, शैक्षणिक टक्का आणि त्या बोर्डमध्ये जी कोकण बोर्ड नवीन तयार झाल्यापासून आपला क्रमांक असेल, पहिला क्रमांक नेहमी येतो ते असेल, क्रीडा क्षेत्र असेल, संगीतात खूप मोठे लोक आपल्याकडे गेलेले आहेत आणि आताही मुलं तयार होत आहेत. तर विविध क्षेत्रांच्या माध्यमातून आपण म्हणू शकतो की नक्की कोकण बदलतंय. आणि त्यासाठी मला वाटतं की नवीन नवीन क्षेत्र जे आहेत ती आता कोकणातल्या मुलांना कळायला लागलेली आहेत. म्हणजे अनेकांना ह्या क्षेत्रामध्ये आपण करिअर करू शकतो, पुढे जाऊ शकतो, एक रोजगाराची संधी आपल्याला मिळू शकते याबद्दलही अनेक माहित नव्हतं. पण आता उदाहरण आपण घ्यायचं झालंय लहानसं तरी युट्यूब नावाच्या चॅनल, कोणीतरी युट्यूबमध्ये आपलं नाव चॅनल सुरू करून युट्यूबवर अनेक कोकणातली लोक बनले आहेत. त्या माध्यमातून कोकणातलं पर्यटन असेल, कोकणातले जुनी मंदिरं असतील किंवा कोकणी ठेवा असेल, कातळ शिल्प आहेत ती असेल, तर अनेक क्षेत्रांमध्ये विविध क्षेत्रांमध्ये रोजगार सुरू करून स्वतः रोजगार घेऊन लोकांना रोजगार मुलं देत आहेत. तरुण मुलं किंवा चांगल्या चांगल्या डॉक्टर, चांगल्या चांगल्या पदावर आपली लोक गेलेली आहेत. तर नक्की आपण म्हणू शकतो की सर्वार्थानं कोकण बदल. नक्कीच. हे जेव्हा आपण बदलतं म्हणतोय, परंतु एक वेळ अशी येते, अजूनही याबाबत चर्चा केली जाते की कोकणातल्या मुलांमध्ये हुशारी आहे, त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, खूप करण्याची इच्छा आहे, परंतु त्यांना संधी मिळत नाही. कारण अजूनही आपल्याकडचा तो थोडंसं एक जे गारुड आहे आपल्या इथलं की एक 10वी-12वी त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन आणि मग कुठेतरी नोकरी करायची आणि बस, मग त्याच्या पुढे स्टॉप. काही थोडकीच मुलं की तुमच्यासारखी असतात की त्याच्यामध्ये आपलं एक वेगळं करिअर निवडतात आणि त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवतात. अशा मुलांना, अशा युवकांना काय सांगशील? ताई, एकदम तुम्ही बरोबर सांगितलं की कोकण बदलतंय म्हणजे नक्की काय. आणि ह्या बदलत्या कोकणाची आपला सहभाग असायला हवा. कोकणात टॅलेंट आहे पण संधी मिळत नाही किंवा इथे चर्चा आहे. अनेकदा ही गोष्ट होते की अवेअरनेस, जनजागृती नाहीये आपल्याकडे लोकांना की 10वी झाली, 12वी झाली की जनरली आताही की तो शब्द आपण वापरू शकतो मनी ऑर्डर इकॉनॉमी. कोकणाची इकॉनॉमी मनी ऑर्डर इकॉनॉमी आहे की मुलं 10वी शिकणार, 12वी शिकणार, जास्तीत जास्त BA-BCom करणार आणि मुंबईला जाणार. आणि मुंबईतून मग दर महिन्याला 2,000, 5,000, 10,000 कोकणातल्या माणसांना पुरवणार आणि त्यानुसार ही कोकण हे चालणार असं आहे. पण सध्या बदलतंय ते नक्की, पण त्याला अजून बदलण्यासाठी किंवा हा जो बदल आहे तो सर्वात घडत नाही याच्यासाठी जनजागृतीचा मोठा अभाव आहे असं आपण म्हणू शकतो. कारण अनेकदा माझ्याही बाबतीत हे झालेलं आहे. पण हे मला अपघातानंच कळलं होतं की UPSC नावाची परीक्षा आहे आणि ते आपण तेवढं ऑफिसर होऊ शकतो किंवा काय. एक मित्र मला बोलला होता आणि मी ते एक मनावर घेतलं की आपण हे करू शकतो. पण अनेकांना माहितीच नाहीये. मला एकदम खात्री आहे की माझ्यापेक्षाही जास्त हुशार मुलं किंवा जास्त टॅलेंटेड मुलं कोकणात आहेत, पण अनेकांना संधी मिळाली नाही, माहितीच नाही की असं असं बाबा करू शकतो. असं UPSC आहे, तसं आपण स्पेस सायन्स आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ते आता नवीन नवीन येणारी क्षेत्र आहेत की त्यात मोठं करिअर आहे आणि
जागतिक स्तरावर आपल्याला संधी मिळण्याची शक्यता खूप आहे. जसे की डॉक्टर इंजिनियर हे पारंपरिकरित्या आलेले क्षेत्र आहे, पण आता UPSC असेल, MPSC असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग त्या क्षेत्रात विविध कामं आपल्याला करता येतील. भारत आता डिफेन्स इंडस्ट्रीमध्ये स्वयंभू होतोय. स्वतः मेक इन इंडिया, मेड इन इंडिया आपण करतोय. तर ते क्षेत्र असेल, DRDO रिसर्च क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये संधीची भरपूर आपल्याला करिअरची संधी आहे. पण या कारणासाठी एक स्वयमेव काम आहे की जनजागृती. आणि कोकण कांडाच्या माध्यमातून आपण 1 वर्षांपूर्वी 2 वर्षांपूर्वी सावंतवाडीला जो कार्यक्रम घेतला होता, की अशी जी आपण आपल्यासारखी माणसं जी जनजागृती करताय मुलांमध्ये, तरुण पिढीमध्ये आणि पालकांमध्ये पण. कारण अनेकदा पालकांची पण परवानगी असणं गरजेचे आहे. कारण मुलगा समजा एका रिस्क घेण्याचा प्रयत्न करतोय, नवीन क्षेत्रात जाण्याचा प्रयत्न करतोय, तर पालकांच्या परवानगीशिवाय या गोष्टी होणार नाही. तर ही जी बदलतं कोकण आहे, त्याला आपल्यासारख्या जे चॅनल्स आहेत जे जनजागृती करतात, समस्या वगैरे करतात, त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत आणि पालकांपर्यंत ह्या गोष्टी जर पोहोचल्या नवीन नवीन संधींच्या, तर ही गोष्ट शक्य आहे की नवीन एक गरुडजप घेण्याचा प्रयत्न कोकणातला तरुण विद्यार्थी करू. निश्चितच म्हणजे जनजागृती होणं तर गरजेचं आहेच, परंतु स्पर्धा परीक्षांची जी काही त्याच्या संदर्भातली जी काही जनजागृती आहे ती जास्तीत जास्त वाढायला पाहिजे. कारण आपण जर बघितलं तर कोकणातून या संदर्भातली जी काही मुलं जाणारी असतात ती फार थोडकी असतात, मोजकी असतात, त्यांना लिमिटेशन्स असतात या संदर्भामध्ये. कारण तू देखील एका छोट्या गावातून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेस, अशी इच्छा धरणाऱ्या मुलांसाठी तू काय सांगशील? आता कसं आहे, आपली इच्छा असेल आणि आपल्याला करायची आपल्याकडे जिद्द असेल तर त्या गोष्टी होऊ शकतात. एक नक्की गोष्ट आहे की कोकणात राहून किती सोयी मिळतील आपल्याला अभ्यासाच्या, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास म्हटलं. नेहमीचा अभ्यास आपली कोकणातली मुलं खूप करतात, बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपण ते बघू शकतो. पण अनेकदा रिसोर्सेस आपल्याकडे संसाधन उपलब्ध असणं गरजेचं आहे. अभ्यासाला तसं वातावरण असणं गरजेचं आहे. आयसोलेशन मध्ये जास्त अभ्यास आपल्याला करता येत नाही. त्यामुळे मग या गोष्टी जर व्यवस्थित असतील तरच अभ्यास करता येतो. तर त्यासाठी मग अनेकदा पुण्याला जा, दिल्लीला जा, मुंबईला जा, किंवा वेगवेगळ्या जी महत्वाची शहरं जिथे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास होतो तिथे जायला जाणं खूप आवश्यक असतं. आणि तिथे गेलं तरच तो अभ्यास होतो, एक असा एक समज आहे. एका अर्थी ते योग्य आहे कारण तिथे आपल्याला वातावरण मिळतं, पण तिथे जर आपल्याला जाणं शक्य नसेल तर आता जसं आपण म्हणतो की आता आपली जी चर्चा चालू आहे ऑनलाईन माध्यमातून, ऑनलाईन माध्यमातून तशा प्रकारे अभ्यास पण करता येतो. बऱ्यापैकी नवीन नवीन क्लासेस उपलब्ध आहेत, माहिती युट्यूबला उपलब्ध आहे, अनेक ब्लॉग्स उपलब्ध आहेत त्याच्यावर. तर यांचा वापर करून, उपयोग करून मुलांनी जर घरी राहून जर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर जसं आपण किंमत आहे की बदलतं कोकण, खरंच कोकण बदललंय. यावेळी मी परीक्षेचा अभ्यास सुरू केला होता तर आमच्या घरी मोबाईलचं पण नेटवर्क चांगलं नव्हतं, पण आता आमच्याकडे इंटरनेट चांगलं चालतंय. तर हा जो बदल आहे त्या बदलाचा वापर करून जर मुलं प्रयत्न करतील, हे स्पर्धा परीक्षा क्षेत्र असून नाही तर दुसरं कुठलंही असेल, तर त्याला जास्तीत जास्त यश मिळेल असं मला वाटतं. नक्कीच. कोकण म्हटलं तर निसर्ग सौंदर्य आणि इथली जी काही निसर्ग सौंदर्याचे जे काही गारूड पर्यटकांना पडते हे काही सगळ्यांना नवीन नाही. परंतु पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण कोकणाचा विकास जेव्हा बघतो की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्ती पोटेन्शियल आहे, त्या मानाने आपल्या कोकणामध्ये या बाबतीतली जी काही गती आहे ती थोडीशी खुंटलेली आहे किंवा ती फार कमी आहे. अशा बाबतीत जेव्हा आपल्याला जसे इतर गोष्टींमध्ये आपण गरुडझेप घेऊ शकतो तशीच पर्यटनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग किंवा कोकण अत्यंत चांगल्या पद्धतीने एक उंची गाठू शकते. यामध्ये काम करणाऱ्या युवकांना अनेक गोष्टी सतावत असतात, अनेक गोष्टी भेडसावत असतात. अशा लोकांना नैराश्य न येता याच्यामध्ये पुढे जाण्यासाठी काय करायला पाहिजे? कारण तू देखील अत्यंत सुंदर निसर्गरम्य अशा गावातून आलेला आहेस. काय सांगशील? मालवण तालुक्यातून आलेला आहेस. मालवण तालुका हा सगळ्याधिक पर्यटक येणारा तालुका आहे. काय सांगशील, याचं विश्लेषण कसं करशील? मी असं म्हणेन की पर्यटन वाढवण्यासाठी मुलांना एक आपल्या जे नवीन नवीन प्रयोग करतायत त्यांना एक आजूबाजूला अभ्यास करणं गरजेचं आहे. जसं की आपण गोव्याला चांगलं पर्यटन आहे, कोकणात नाही, याच्यासाठी एक 2 कारणं दिली जातात की गोव्याला जी पेट्रोल स्वस्त आहे, गोव्याला दारू स्वस्त आहे वगैरे अशी उदाहरणं आहे. पण याच गोष्टी पॉंडिचेरीला पण आहे, पण त्याला जेवढं गोव्याला महत्व आलं तेवढं पॉंडिचेरीला आलं नाही. तर गोव्यात पर्यटन वाढण्याची नक्की कारणं काय आहे? शासकीय मदत त्यांना कशी मिळते, त्यांनी कशी मदत बनवली, मदत त्यांची एक साखळी आहे, पर्यटनाचं काम करणाऱ्यांची एक साखळी आहे. जशी आपण कोकणात बनवू शकलो का? गोव्याची लोक जी हॉस्पिटॅलिटी म्हणजे लोकांना बाहेरून आलेल्या लोकांना जी ट्रीटमेंट देतात तशी आपण देतो का? किंवा नुसतं आमच्याकडे कातळ शिल्प आहेत, आमच्याकडे डॉल्फिन आहेत, आमच्याकडे समुद्र आहेत, या व्यतिरिक्त लोकांना सोयी आपण काय देतो? जसं की चांगला प्रवास व्हावा, चांगला त्यांना राहता यावं, चांगला त्यांना मार्गदर्शन करता यावं की नक्की हे आमच्याकडे कातळ शिल्प असतील किंवा आमच्याकडे कोरल्स असतील तर त्यांचं महत्व काय आहे किती माहिती देणं असतं. म्हणजे
आता जी लोक पर्यटन करायला येतात ते नुसता आनंद घेणं नव्हे, त्यांना ते एक वातावरण पण लागतं, जसं की ते फोटो काढणार आणि इंस्टाला टाकणार, किंवा काही लोकांना नॉलेज ज्ञान घ्यायचं असतं की नक्की हे काय आहे, कसं तयार झालं. या गोष्टीला आपण समजा ज्ञान देण्यासाठी जर ती सुविधा उपलब्ध केली, जसं की स्वतःला आपल्याला चांगलं ज्ञान हवं की कातळ शिल्प कशी तयार झाली, कोरल कशी तयार झाली, त्याची पार्श्वभूमी काय, तर या गोष्टी आपल्याकडे खूप कमी आहेत. मुलांची अपेक्षा अशी आहे की मी पर्यटन सुरू करेन, काहीतरी एक नवीन उद्योग सुरू करेन पर्यटनाच्या दृष्टीने, तो लगेच बहाराला देईल, तसं होणार नाहीये. एखाद्या गोष्ट आपल्याला सुरुवात करायची असेल तर त्याची एक पार्श्वभूमी आहे, म्हणजे पूर्वतयारी आपल्याला करायला लागेल आणि पूर्वतयारी करून एक सातत्य ठेवायला लागेल. यंदा या वर्षी तुम्ही पर्यटनाचा काहीतरी उद्योग सुरू केला, एक समजा आपण हॉटेल सुरू केलं, तर ते एक वर्षभरात आपल्याला भरपूर प्रॉफिट येईल, नफा होईल आणि आपण ते वाढवत जाऊ, असं होणार नाहीये. एक पूर्वतयारी, जशी आपण आता जरी आपण चर्चा करत असेल तर चर्चेची एक पूर्वतयारी असते, काय करायचंय, कसं करायचंय. त्या पद्धतीने पर्यटनाच्या क्षेत्रातही हे करायला लागेल, याचा अनेकांना म्हणजे पटतच नाही. म्हणून अनेक ठिकाणी कोकणात हॉटेल्स बांधलेली आहेत, पण त्याला रिस्पॉन्स मिळत नाही. कारण हॉटेल्स बांधताना त्याचं लोकेशन खूप महत्वाचं असतं. तुम्ही कुठे ते बांधायला घेताय, माझ्या अमुक ठिकाणी जागा आहे म्हणून मी बांधून टाकतो, त्याने मग होणार नाही ते. कारण तिथे राहिल्यावर लोकांना आजूबाजूचा परिसर धुंडाळताना ते पर्यटनाचं त्याला आहे का, जसं की तुम्ही मालवणला एखादं हॉटेल बांधलं तर आजूबाजूला किती क्षेत्रात ते जाऊ शकतात. फक्त मालवण बघायला लोक किती येणार, तो मालवण बघणार म्हणून मी निवती बघेन, विजयदुर्ग बघेन. ह्या गोष्टी जर होत असतील तर हा जो पूर्वतयारी आहे मुलांची ती करणं गरजेचं आहे, गोष्ट एक. दुसरी गोष्ट, आपल्याकडे ह्या गोष्टी उपलब्ध आहेत, ह्या त्या पर्यटकांना कळणंही गरजेचं आहे. जर झालं नाही तर मग पर्यटक ज्या पद्धतीने आपल्याकडे यायला हवे, जसं की आता गोव्याला आलं की समुद्र बघतात, चर्चेस बघतात, तिथं गोव्याचं ॲग्रो टुरिझम आहे कोंढ्याला, ते बघतात. तर ह्या ज्या साखळी त्यांनी तयार केलेली आहे गोव्याची, तशी कोकणात आपल्याकडे होणं गरजेचं. नक्कीच. सुब्रमण्य, मालवणी भाषेमधून शिकलास, मालवणी संस्कृती आपल्या घरामध्ये आहे, परंतु आता चेन्नईमध्ये तू सेवा बजावतोयस. तिथल्या भाषेशी, तिथल्या संस्कृतीशी कसं तुझं हे कोकणीपण आहे ते तू कसं त्याला जुळवून घेतलेलं आहेस? कारण हा सुद्धा फार कुतूहल आहे आमच्या लोकांना की तू कसं तिथे हे करतोयस, तिथल्या भाषेतून तिथल्या लोकांशी कसं काय तू चर्चा करतोस, कसं त्यांच्याबरोबर संवाद साधतोस. निश्चितच आम्हाला ऐकायला आवडेल, कारण एक कोकणी माणूस काय करू शकतो त्याचंही हे एक उदाहरण आहे. एकदम बरोबर आहे. सुरुवातीला मला खूप म्हणजे अजूनही संघर्षाचा काळ आहे, पण आता मी भाषेवर काम करतोय, समोरून बोललेली भाषा मला कळते. मी बोलू शकतो अगदी 50-60% मध्ये इंग्लिशचा वापर करून, किंवा आपण कन्वे एखादी गोष्ट, भाषा ही नुसतं तोंडानंच होतं असं नव्हे, पण तोंडाने बोललेली भाषा खूप महत्वाची आहे. कारण सामान्य माणसं इथे येऊन इंग्लिश बोलणार नाही, ते त्यांच्या भाषेत बोलणार. जसे आपला मालवणचा सामान्य माणूस येऊन मालवणीत बोलेल, फार तर प्रमाण मराठीत बोलेल, तो इंग्लिश हिंदीत बोलणार नाही. तशी इकडच्या लोकांची अपेक्षा असते की तमिळ यावं, आणि तमिळ आलं तर लोकांना एक माणूस आपला वाटतोय, आपलेपणा वाटतो. जसं की सिंधुदुर्गात कोणते बाहेरचे कलेक्टर आले ते मराठी बोलत असेल, थोडं म्हटलं असेल, पण आपल्याला बरं वाटतं की प्रयत्न करतोय, आपले माणसं आहेत तसं. त्यामुळे मग जसं आता मी म्हटलं की थोडा पूर्वतयारी करायला लागते, संघर्ष करायला लागतो, जिद्दची काळजी ठेवायला लागते, तसं मी आता मग माझ्या फावल्या वेळात रोज 1 तास मी तमिळचा अभ्यास करेल. जरी मला काही युट्यूबला बघायचं असेल, एखादा पिक्चर बघायचा असेल, तर मी ते तमिळमध्येच बघतो, सबटायटल इंग्लिशमध्ये घेऊन किंवा हिंदीमध्ये घेऊन. तर त्या आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे, त्या क्षेत्रात आपण उतरलोय, आपल्याला ते शेवटीपर्यंत न्यायचं आहे, मग ती एक मेहनत घेणं आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे मग मी आता हा अभ्यास सुरू केलाय की आपल्याला तमिळ यायला हवं, बोलता यायला हवं, चांगलं कळायला हवं आणि थोड्याफार प्रमाणात लिहिता यायला हवं. जशी मुंबईत आलेल्या माणसांना, बाहेरच्या माणसांना आपण अपेक्षा करतो तुम्हाला मराठी यायला हवं, कोकणातल्या मराठी यायला हवं, मालवणी यायला हवं असं म्हणतो, तशी आपली त्यांची तीच अपेक्षा आहे, मग ती आपण पूर्ण करायला हवी असं मला वाटतं. त्यामुळे माझ्या दृष्टीने मी हा उत्तम प्रयत्न करण्याचा इथे ध्यान टाकला. नक्कीच त्याच्यामध्ये तुला लवकरच यश मिळेल, मला खात्री आहे. जाता जाता मला विचारावंसं वाटते की कोकण बदलतंय, इथले युवक अनेक क्षेत्राला गवसणी घालण्याच्या संधी बघतायत, त्यांची इच्छा आहे. अशा युवकांना, अशा तरुणींना, अशा होऊ घातलेल्या आपल्या 8वी-10वीतल्या मुलांना अत्यंत उत्तम तू शिष्य देखील आहेस. पुण्यातल्या आपले अविनाश धर्माधिकारी यांची जी संस्था आहे त्यांचा एक उत्तम शिष्य आहेस. अशा मुलांना तू काय सांगशील? कारण चिकाटी आणि ध्येय गाठणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते शेवटपर्यंत जर ठेवलं तर यश आपल्याला फार दूर नाही. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण तू आहेस. काय सांगशील अशा मुलांना? या क्षेत्रांमध्ये, अनेक क्षेत्रांमध्ये जर आपल्याला यशस्वीता जर करायची असेल, यशस्वीता गाठायची असेल तर काय करायला पाहिजे? खरं तर नाही, मी त्यांना सांगेन, अब्दुल कलामचं एक वाक्य आहे की जोपर्यंत तुम्ही स्वप्न बघत नाही तोपर्यंत ते तुमच्या सत्यात उतरणार नाही. माझं म्हणणं मोठी मोठी स्वप्न बघायला का हरकत नाही, सत्यात उतरतील न उतरतील त्याला भरपूर मेहनत असते, स्वतःचा वेळ चांगली जुळून घ्यायला लागते, अनेक गोष्टी आहेत. पण पहिली म्हणजे स्वप्न बघा आणि त्या दृष्टीने आतापासून प्रयत्न सुरू करा.
जसं एखाद्याला आपल्याला पायलट व्हायची इच्छा असेल तर मग पायलट कसं आता सगळ्या माहिती मिळणं हा काय आता मोठं अडचण राहिलेली नाही. इंटरनेट आहे आपल्याकडे, आपल्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून म्हणा, युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सगळी माहिती मिळते. तर एखाद्या क्षेत्रात आपल्याला जायचं असेल, पायलट बनायचं असेल तर त्यासाठी काय पार्श्वभूमी लागते? आपल्याला इंजिनिअरिंग करायला लागेल. समजा तुम्ही 12वीला BA घेतलं, 12वी नंतर मला पायलट बनायचं तसं होणार नाही. ही जी पार्श्वभूमी आहे 8वी 10वी 12वी मुलं असेल, आपलं एक ध्येय ठरवा. फक्त एकच असं नाही हे नाही तर मी ते करेन, आपलं प्लॅन बी पण तयार हवा. मी नेहमी म्हणतो की त्या क्षेत्रात आपल्याला यश मिळेलच असं नाही, आपण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं. तर प्लॅन बी प्लॅन सी आपल्याला तयार हवं. म्हणजे 2-3 क्षेत्र जर आपण डोळ्यासमोर घेऊन आतापासून प्रयत्न केला, जसं की एखाद्या माणसाला चांगलं वृत्तनिवेदिका व्हायचं असेल, तर आता तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय तर त्याच्यावर आपल्याला भाषेची कमांड हवी. मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल, 3-4 भाषा तर आपल्याला यायला हवं. म्हणजे चांगल्या चॅनलचा आपण वृत्तनिवेदक मला माहिती इच्छा आहे, म्हणणाऱ्याला एक भाषेवर कमांड हवी. हळू बोलता यायला हवं, स्पष्ट बोलता यायला हवं. तर या गोष्टीपासून आतापासून तयारी करायला लागेल. की मी आता मला इच्छा झाली मला वृत्तनिवेदिका व्हायचं आहे तर दुसऱ्या दिवशी होता येणार नाही, त्याला एक काळ लागेल. जसं उद्या UPSC द्यायची आली, चांगला डॉक्टर व्हायचा आला, तर या क्षेत्रात जर जायचं असेल तर एक पार्श्वभूमी असते, तर त्याची त्याने आतापासून अभ्यास करावा. त्यापासून व्यवस्थित सातत्याने प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. अनेकदा काय होतं 1 वर्ष 2 वर्ष प्रयत्न करतो, होत नाही म्हणून सोडून देतात. सातत्य जर असेल कुठच्या क्षेत्रामध्ये तर त्याला यश मिळेल असं मी म्हणतो. त्यामुळे सातत्याने आणि ही जी ठिकाणी ठेवून जर त्यांनी प्रयत्न केला तर त्याला त्याच्या क्षेत्रात यश नक्की मिळेल. त्या क्षेत्रात जर नाही म्हणाल तर प्लॅन बी त्यांचाच असेल. ज्या क्षेत्रात ते जातील त्या क्षेत्रात ते उत्तम. नक्कीच सुब्रमण्य, बदलत्या कोकणातल्या युवकांचं तू खरं तर आयकॉन आहेस. मालवणातल्या चिंदर गावातला हा मुलगा थेट तमिळनाडूमध्ये चेन्नईमध्ये जाऊन आपली सेवा बजावतोय, तिथली भाषा शिकण्याचा प्रयत्न करतो आणि निश्चितच यश हे त्याच्यासाठी काय फार कठीण नाहीये. कोकणातल्या तमाम युवकांनी हा आदर्श जर घेतला तर अशा क्षेत्रामध्ये ज्यांना प्रावीण्य मिळवायचे, अशा क्षेत्रामध्ये अशी क्षेत्र ज्यांना पादाक्रांत करायची आहेत, त्यांच्यासाठी सुब्रमण्य हा अत्यंत ज्वलंत आणि उत्तम असं उदाहरण आहे. युवकांनो, हा आदर्श घ्या आणि निश्चितच पुढे जा. आपल्याला मदत करण्यासाठी कधीही सुब्रमण्य तयार आहे. माझ्या मताशी सहमत असशील सुब्रमण्य. बदलत्या कोकण या थीमवरती आधारित आमच्या या विशेष सदरामध्ये तू आलास. तुझ्या अत्यंत व्यस्त वेळ आहे तरी आम्हाला वेळ दिलीस, त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुझे खूप खूप धन्यवाद मानते. आणि असाच मोठा हो आणि आपलं कोकणचं नाव चेन्नईमध्ये उज्ज्वल कर अशी मी तुला शुभेच्छा देते. धन्यवाद.